2020 साली सुमनने पुण्याचे इंजिनिअरिंग कॉलेज जॉईन केले. सुमन मूळची पुण्याबाहेरील असल्याने तिने पुण्यात आपल्या कॉलेजचे हॉस्टेल घेण्याचा निर्णय घेतला. हे गर्ल्स हॉस्टेल कॉलेजच्या कॅम्पसजवळच होते. सुमनला प्रियाबरोबर रूम मिळाली. दुसरा मजला सी विंग. रूम 3 जणींसाठी होती, पण काही कारणाने तिसरी मुलगी या रूममध्ये असाईन नव्हती केली. त्यामुळे तिसरा बेड आणि कपाट सुमन जॉईन झाल्यापासूनच रिकामे होते. पहिला 1 आठवडा छान होता. नवीन क्लास, नवीन मित्रमैत्रिणी, नवीन जागा, नवीन शहर. सुमन तशी खूप खुश होती. घरापासून दूर असली तरी इथे तिचे मन छान रमायला लागले होते. पण अचानक दुसऱ्या आठवड्यात प्रिया म्हणजे सुमनची रूममेट थोडी विचित्र वागायला लागली. प्रियाने अचानक रोज सकाळचे झोपायला सुरुवात केली. दिवसभर ती बेडवर झोपून असायची आणि सकाळी सुमन कॉलेजला जात असायची. त्यामुळे सुमनला प्रियाशी बोलायला वेळच मिळत नव्हता. जेव्हा कधी प्रिया जागी असेल तेव्हाही ती खूप कमी बोलत असायची. सुमनने तिच्याशी बोलायचा खूप प्रयत्न केला. तिला वाटले प्रिया आजारी असेल किंवा कसल्या तरी काळजीत असेल म्हणून बोलून पाहावे, पण प्रिया खूपच कमी बोलत असायची. एक दिवस रात्री सुमनला तहान लागल्यामुळे अचानक जाग आली आणि तिने पाहिले की रूमच्या लाईट्स ऑन आहेत आणि प्रिया तिच्या स्टडी टेबलवर बसली आहे. प्रियाचे केस मोकळे होते आणि तिच्या समोरील पुस्तक उलटे होते. सुमनने प्रियाला हाक मारली. 1दा, 2दा, 3दा, अनेकदा, पण काहीच उत्तर आलं नाही. सुमनने एकदा खूप जोरात हाक मारली, इतकी जोरात की रूम बाहेरही तिचा आवाज गेला. तेव्हा प्रियाने सुमनकडे पाहिले, पण प्रियाची नजर काळीच चिरून नेणारी होती. प्रियाचे डोळे मोठे झाले होते आणि लाल रक्तासारखे दिसत होते आणि सुमनकडे रागाने पाहून ती सुमनला म्हणाली, झोप. सुमन हे ऐकून आणि पाहून भीतीने थरथरत होती. काय करावे हे तिला सुचत नव्हते. कसेबसे सकाळचे 6 वाजेपर्यंत सुमनने डोळे मिटून घेतले. सकाळी उठल्यावर लवकर आवरून ती कॉलेजला पळाली आणि लेक्चर संपल्या ती वॉर्डनच्या ऑफिसमध्ये आपली रूम चेंज करण्याची प्रोसेस करण्यासाठी गेली. वॉर्डनने जेव्हा तिला रूम चेंज करण्याचे कारण विचारले तेव्हा सुमनने घडलेली सगळी हकीकत वॉर्डनला सांगितली. हे ऐकून वॉर्डनचे तोंड उघडेच राहिले. सुमनने काय झाले असे विचारले तेव्हा वॉर्डनने जे सांगितले ते ऐकून सुमनचा जीव जायचाच बाकी होता. वॉर्डन म्हणाल्या, त्या रूममध्ये तू सोडलीस तर कोणीच राहत नाही सुमन. तू जॉईन झाल्यापासून दुसरी कोणतीच पार्टनर तुला असाईन नव्हती केली. तर मित्रांनो, ही गोष्ट इथेच संपते. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद.